नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे ग्लुकोजचे बिस्किट वापरून केलेली शेवयाची खीर। चला तर मग बघूया आपण त्याची रेसिपी। सगळ्यात आधी आपण एका वाटीत थोडंसं पाणी घ्यायचं आहे। त्याच्यामध्ये 2 ते 3 बिस्किट तोडून भिजत घालायची, म्हणजे त्याची मऊ अशी पेस्ट तयार होईल। दुसरीकडे आपण कढई तापायला ठेवूया। त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घ्यायचं आहे। ते थोडं गरम झालं की 1 वाटी शेवई, भाजलेली शेवई घ्यायची ही, आणि ती अगदी 1 मिनिटच अशी भाजायची। तिला खालीवर केली की बारीकच गॅस ठेवायचा आहे, कारण ती करपते। त्यानंतर सगळ्यात आधी गार दूध घालायचं आहे आपण त्याच्यामध्ये। 1 वाटी गार दूध घातलंय, ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आपण अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, तर 1 वाटी गार दूध ठेवायचं आहे आणि 1 वाटी गरम दूध ठेवायचं आहे। गार दूध टाकल्यामुळे शेवई त्याच्यामध्ये चांगली शिजून निघते। आणि परत मग आपल्याला आता गरम दूध त्याच्यात टाकायचं आहे, तेही चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे। उकळी येऊन द्यायची त्या दुधाला आपल्याला। आता आपण 1 वाटी गरम दूध हे टाकतोय, तेही चांगलं मिक्स करायचं आहे। उकळी येऊन द्यायची त्याला। त्यानंतर आपण बिस्किटाची पेस्ट केलेली आहे ना, ती त्याच्यामध्ये टाकायची, तीही चांगली मिक्स करायची आहे। काही जण खिरीमध्ये खवा घालतात, काही जण मिल्कमेड घालतात। काहीच नसलं तर बिस्किटं घातली तर खूपच छान लागते शेवयाची खीर, आणि वेगळी चव लागते त्याची, आणि घट्टपणा पण त्याला चांगला येतो। आता त्याच्यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे साखर घालायची आहे, जशी आपल्याला आवड असेल तशी साखर घालायची। मी 1 छोटी वाटी साखर टाकलेली आहे, ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे टाकायची। तीही चांगली मिक्स करून घ्यायची। खिरीला चांगली उकळी येऊन द्यायची आपल्याला। आता ही चांगली उकळी आलेली आहे खिरीला, झटपट होणारी खीर आहे ही। आता ही आपली तयार झालेली खीर तर करून बघा, खाऊन बघा, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।